नमस्कार. कुठल्याही हॉटेलमध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस सगळ्यात पहिले आपण आपली नजर तिकडच्या बेडवर जाते. तिकडच्या बेडवर ज्या असतात रजया, त्या ठिकाणी ज्या क्विल्ट्स असतात त्याकडे आपली लक्ष जातं. आणि ते जेवढं सॉफ्ट मऊ चांगलं फील देणार असतं तेवढं आपलं त्या हॉटेलविषयी मत चांगलं होत असतं. तुम्हाला माहिती हे क्विल्ट्स कुठे बनतात, कोण बनवतं? हे क्विल्ट्स ठाणे शहरातल्या एक महिला उद्योजिका वसुधा देशपांडे यांच्या अभिजात या कंपनीमध्ये या सगळ्या गोष्टी बनत असतात. आज हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. जवळपास 50 ते 60 लोकांना याच्यातून आज रोजगार मिळतो आहे. दररोज जवळपास 50 ते 60 रजाया या ठिकाणी बनतात. अगदी 10,000 पर्यंतच्या क्वांटिटी ते प्रोव्हाइड करू शकतात. पण या सगळ्याची सुरुवात जी होती ना ती अतिशय छोट्या प्रमाणात, म्हणजे घरात सुरुवात झाली होती. एका कोणाला तरी ती रजई आवड यांनी बनवलेली रजई आवडली. जर ती यांना आवडते आहे, त्यावेळेस त्या आकाशगंगा सोसायटीत राहायच्या, जर त्यांच्या एखाद्या परिचितालाच ही रजई आवडते तर मग आणखी दोन तीन बनवून बघितल्या असं करत याला एक व्यवसायाचं स्वरूप प्राप्त झालं. आणि आज मी सांगितलं त्या पद्धतीने 50 ते 60 जणांना या माध्यमातून रोजगार मिळतो आहे. एक्झिबिशन्सच्या माध्यमातून याचा प्रसार प्रचार होत गेला आणि आज केवळ महाराष्ट्रातल्या नव्या तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या जवळपास 25 ते 30 हॉटेल्सना अभिजातच्या या रजया क्विल्ट्स या आज सप्लाय होत आहेत. काय काय एकंदरीत प्रोव्हाइड करत आहेत हे जर का आपण बघितलं तर क्विल्ट्स, बेडशीट्स, बेड फिटर, पिलो कवर, ड्युएल्ट्स, ड्युएट कवर्स, बेड कवर्स, मॅट्रेस प्रोटेक्टर, वॉटरप्रूफ टर्किश क्वालिटी, वॉटरप्रूफ कॉटन क्वालिटी, अशा प्रकारचे एकापेक्षा एक प्रॉडक्ट्स त्यांनी तयार केलेले आहेत. आणि हे सगळं ज्यांनी तयार केलेले आहेत त्या वसुधा देशपांडे या आत्ता माझ्याबरोबर आहेत. देशपांडे मॅडम, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं स्वागत. वयाच्या 63व्या वर्षी आज वसुधा देशपांडे एखाद्या तरुण उद्योजकीला लाजवेल, उद्योजकीलाच कशाला आमच्यासारख्या तरुण उद्योजकाला लाजवेल या मेहनतीने, या कष्टाने, या महत्वाकांक्षेने ते काम करत आहेत. मॅडम, सर्वप्रथम सांगा, ही जी एनर्जी आहे ही येते कुठून? आज एवढी जी ताकद आहे, एवढी जी महत्वाकांक्षा आहे ही येते कुठून? माझं लहानपण मिलिटरीच्या लोकांमध्ये गेलं. त्यांच्याकडे पाहिल्यावर पहाटे 5 पासून ते जे जोशफुल राहायचे हे करायचे ती सवय आम्हाला लागलेली. आणि उठून काहीतरी नवीन करायचंय आज ह्या यानेच आम्ही सकाळी उठायचो. आणि जे कामाला लागायचो ते वेगवेगळे खेळ, वेगवेगळे प्रकार, ऍक्टिव्हिटीज करणं, नंतर हँड एम्ब्रॉयडरी, मशीन एम्ब्रॉयडरी, पेंटिंग, पोस्टर पेंटिंग, ज्वेलरी मेकिंग, पार्लर, हे सगळं मी 10वीपर्यंतच पूर्ण करून मोकळी झाली. आणि त्याच्यानंतर असं वाटायला लागलं की आता काय शिकायचं, मग त्याचं व्यवसायात रूपांतर कसं होईल ह्या विचार दृष्टीने हे सुरू झालं. कारण त्या काळात नोकरी हा बायकांनी जाऊन करायचा हे नव्हता, ते घरच्या घरीच केलं जायचं. तर घरी बसून कसा पैसा काढता येईल तर ह्या माध्यमातून आपल्याला पैसा काढता येतो ही माझी आईची शिकवण. आणि तिने मला ते करायला लावलं. नंतर लग्न झालं, मग घरी बसून हे व्यवसाय, कारण मिस्टरांची बदली व्हायची, ते बँकेत होते, तर घरी बसून मला काय करता येईल, कारण मी नोकरीला दर 2 वर्षांनी नोकऱ्या मला कोण देणार. पण हा व्यवसाय असा होता की कुठेही गेलं तरी हा व्यवसाय चालणार आहे. त्यामुळे मी त्या व्यवसायाला, कलांना सगळ्या व्यवसायाचं स्वरूप दिलं. तुम्ही अचानक असं खूप पुढे जंप मारली, मला तुम्हाला पुन्हा एकदा मागे घेऊन जायचं आहे. सुरुवात कशी झाली होती? जसं मी आता मगाशी सांगितलं की एका रजईपासून ही सुरुवात झाली होती, ती सुरुवात सांगा. खूप 90 साली गार्मेंट्स मध्ये मॅनेजर होते आणि तिथं रजाया वेगवेगळ्या प्रकारच्या तयार होत्या व्हायच्या. पण माझं डिझायनिंग सगळं चांगलं असल्यामुळे त्याचं डिझायनिंग करणं माझ्याकडे आलं. ड्रॉइंगच्या परीक्षा माझ्या झालेल्या होत्या, तर ते डिझायनिंग मी करायची आणि त्या आमच्या एक्सपोर्ट व्हायच्या. तर ते 2-3 वर्ष मला त्याचा एक्सपिरियन्स भरपूर मिळाला. आणि नंतर बदली झाल्यामुळे मला जॉब सोडावा लागला. तेव्हा त्या डायरेक्टर म्हणाल्या, तू खूप कलाकार आहेस, तू घरी बसू नकोस, तू काहीतरी सुरू कर. पण म्हटलं, एवढी इन्व्हेस्टमेंट मी कशी करू, मला ते शक्य नाहीये. तर म्हणे, नाही, तू विचार कर ह्या गोष्टीवरती. पण मी एक रजई घरी शिवली त्यांच्याकडनं मटेरियलनं आणि ती शेजारच्यांना दाखवली. त्यामुळे हो, खूप वेगळं वाटते, मला एक शिवून द्या.
आणि मी ती शिवून दिली. तर ती त्यांना इतकी आवडली की दुसऱ्या दिवशी त्यांनी 4 आणल्या, मग 5 आल्या, मग 6 आल्या, असं वाढत गेल्या. हो, आकाशगंगामध्ये सुरू होतो. आणि आता 50-60 इथपर्यंत 6 महिन्यात आल्यावरती विचार व्हायला लागला की आता हे कसं काय करायचं, कारण मी सहज टाइमपास म्हणून सुरू केलेला प्रकार तो उद्योगात स्वरूप घेतोय उद्योगाचं. खूप आनंद व्हायला लागला की नाही, मी कुठंतरी जिंकते आहे आणि मला काहीतरी जे करावं असं वाटतंय ते या स्वरूपात माझं बाहेर पडतंय आणि लोकांना आवडतंय. पण एक व्यक्ती अशी आली जी म्हणाली की तुम्ही साड्यांच्या करता, आम्ही जेंट्स लोक बॅचलर साड्यांच्या कशा वापरणार, तुम्ही नवीन कापड आणून शिवून करा. कापड आणलं, ते आवडलं त्यांना, पण मी माझ्या आवडीची कापड आणायची, त्यामुळे असं लक्षात आलं की नाही, आपल्या आवडीची कापड घेऊन उपयोग नाही, तर त्याच्यामध्ये स्वरूप बदलावं लागेल. का तर लहान मुलांचे प्रिंट वेगळे, पुन्हा 14-15 वर्ष प्रिंट वेगळे, 30 वर्षापर्यंत टीनेजेस म्हणजे कलरफुल लागतात, 30-50 सायलेंट आणि 50-80 पूर्ण सायलेंट. अशा दृष्टिकोनातनं जेव्हा मी ते तयार करायला लागली तेव्हा फक्त मी विचारायची जेंट्स लेडीज आणि एज ग्रुप सांगा. त्यांनी सांगितलं की फक्त 4 रजया समोर टाकले की त्यातली एक सिलेक्ट व्हायची, मला 10 कधीच दाखवाव्या लागल्या नाही. आणि ते लोकांनी मला खूप प्रकाराने शिकवलं. हे जे सगळं आहे ना, मी यांच्याशी आधी गप्पा मारल्या त्याच्यामुळे मला खूप माहिती त्यांच्याविषयी. कस्टमरची जी काही नीड आहे, कस्टमरची जी टेस्ट आहे, कस्टमरची जी हॅबिट आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रभर एक्झिबिशन्स केलेले आहेत. याची फक्त मागणी महाराष्ट्रातल्या शहरी भागात आहे का, तर नाही, याची मागणी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात सुद्धा आहे, त्याविषयी सांगा. मी जेव्हा वेगवेगळ्या भागात जायला लागले तर तिथली आवड कशी आहे, तिथलं क्लायमेट कसं आहे, तिथं थंडी किती स्वरूपात पडते, किंवा ते 12 महिने वापरू शकतील का, आणि मग त्याला मला काय बदल करावे लागतील, तर त्या त्या प्रकारात आम्ही ती बदल करत गेलो आणि ते त्या लोकांना 12 महिन्याकरता आवडायला लागलं. तर ते स्वतःच म्हणायला लागले की मॅडम ही रजई पहिली अशी पाहिली की जी आम्ही 12 महिने वापरतोय आणि घेऊन जायचे म्हणायचे ही काय हलकी आहे, आम्हाला कशी चालणार, आमच्याकडे थंडी खूप असते. तर मग मी म्हटलं तुम्ही वापरून तर बघा, मी 5 दिवस इथं आहे, नाही आपण 5व्या दिवशी परत आणा, नका पैसे देऊ, 5व्या दिवशी द्यायला या. पण जेव्हा त्यांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच ती आवडायला लागली तेव्हा मग ते म्हणाले नाही मॅडम खूप छान आहे, आता आम्हाला याच्यात हे बदल करून द्या. तुम्ही फायबर वापर त्याची 10 वर्षाची गॅरंटी असते. ते मशीन वॉश आहे, ड्रायर मध्ये टाकलं तरी चालतं, ऑल सीझन यूज आहे, लाईट वेट आहे, त्यामुळे आउट ऑफ इंडिया जे लोक जातात त्यांना ते चालतं, कारण त्यांचे 4 कन्सेप्ट असतात, कॉटन पाहिजे, लाईट वेट पाहिजे, गरम पाहिजे आणि वॉशेबल पाहिजे. बरोबर, तर ते 4 प्रकार ह्याच्यामध्ये आहेत आणि म्हणून मग ते बाहेर आउट ऑफ इंडिया सुद्धा भरपूर जातात आणि लोक स्वतः न्यायला लागले. बरोबर, आणि तेव्हा लक्षात आलं की नाही हे खूप प्रकाराने हे होतं आणि 100% कॉटन आपण वापरतो आणि जास्त बाहेरचे लोक कॉटन मागतात. राईट, तर ते आपल्याकडे फिलिंग चांगलं असल्यामुळे लोकांनी त्याची मागणी भरपूर सुप्रमाणात सुरू केली. लोकांची मागणी भरपूर आली, पण मॅडम तुम्ही बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशन करायला लागलो होता या दरम्यानच्या काळात, एक्झिबिशनचा एक्सपिरियन्स कसा होता? एक्झिबिशनचा एक्सपिरियन्स मला खूप चांगला होता. लोकांचा अभ्यास त्यात केला गेला, प्रत्येक ठिकाणचं वेगळे पण मला कळलं आणि माझ्या कामाचं स्वरूप मी किती प्रकाराने बदलू शकते किंवा किती वेगवेगळ्या प्रकाराने लोकांना काय हवंय हे मला तिथं प्रत्येक ठिकाणी कळत गेलं. एका ठिकाणी मी स्लीपिंग बॅग ठेवली होती, मोठ्या माणसांनी घेतली, लहान मुलं म्हणायचे ही मोठी साईज आम्हाला कुठं चालणार आहे, आम्हाला लहान पाहिजे. म्हणून मग 10वी-12वीच्या मुलांना वेगळी केली गेली, कारण ते ट्रॅकिंगला वगैरे जातात म्हणून. त्याच्यापेक्षा लहान मुलं म्हणायचे आम्हाला काय काकी, आम्हाला पण द्या. म्हणून मग 5 वर्षापर्यंतच्या छोट्या स्लीपिंग बॅग त्या पण सुरू झाल्या. 1-60 वर्षाचे गृहस्थ आले, अगं मी ही चेन कधी उघडणार, मी आतमध्ये कसं जाणार, आणि मला पळायची वेळ आली तर चेन उघडून मी पळणार कसा, असं काहीतरी कर. मग ट्रॅव्हल सेट केला, त्याला उशी ठेवायला जागा, म्हणजे कव्हर वेगळं वापरता येत नाही उशीचं, म्हणून त्याच्यातच अटॅच केलं. त्याच्या आतमध्ये एक छोटा कप्पा केला, त्यात मोबाईल, चष्मा, घड्याळ, कारण जेंट झोपले की खिशातनं सगळं पडतो आणि ते रात्रभर सांभाळायचं, तर ते उशी खाली ठेवायचं रेल्वेने जाताना लोकांना कुठंही अगदी. आणि ती मी अशा प्रकारे केली होती की ते कुठेही योगाला पण नेऊ शकतील, मशीन मध्ये शकते, प्रवासात न्यायच्या प्रवासात न्या, 4 लोक आले बसायला म्हणून तुम्ही घाला. जनरली घरी लोक दुपारी सुना मुलं कोणी नसतात, पंख्याखाली म्हाताऱ्यांना झोपायचं असतं, मग गाद्या उचलता येत नाही, स्पॉन्डिलायसिस हे गाद्या जड असतात, त्यावेळेस त्यांनी खाली अंथरली, 2 तास झोपले, पुन्हा उठले, घडी करून ठेवून दिली, सोयीचं होतं. तर ह्या दृष्टिकोनातनं एक एक माझे प्रोडक्ट तयार होत गेले आणि डिझायनिंग मी त्या प्रमाणात त्याचं करत गेली आणि लोकांना ते आवडलं. काही गोष्टी त्यांच्या उत्तरात येत नाही, त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
असं होतं की ज्यावेळेस पहिलं एक्झिबिशन लावलं त्यावेळेस नेमकं काय रिस्पॉन्स मिळेल अशा प्रकारची एक मोठं प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर पण होतं. पहिल्याच एक्झिबिशनला त्यांच्या स्टॉलसमोर अक्षरशः रांगा लागल्या होत्या. मी ग्राहक पंचायत पेठ घरी आली, एक्झिबिशनचा अनुभव तेव्हा नव्हता. मी त्यांना विचारलं किती माल आहे, तर म्हणे 5-6 लाखापर्यंत. लाख म्हटल्यावरती दडपण आलं, कारण 50-60 रुपयाच्या कामाचं आपण घरगुती स्वरूपात हे करतो, कसं करायचं? 2 महिने विचार. मग मुलं म्हणायला लागली म्हणे नाही, आपण एक वेळेस ट्राय करून बघू काय होतंय ते, आणि नाही विकलं गेलं तर आमच्या लग्नांमध्ये गिफ्ट देऊन टाकतो, पण आपण ते करून बघू. आणि म्हणून आम्ही तयार करायला सुरुवात केली. आमचं घर सगळं भरलं, कारण गोडाऊन वगैरे हा प्रकार तेव्हा काहीच नव्हता उद्योगाच्या स्वरूपाने. आणि आता करायचं काय झालं, एक्झिबिशनला जेव्हा गेलो पहिल्या दिवशी पहिला नेलेला माल सगळा संपला, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी घर रिकामं झालं. मिस्टर म्हणाले एवढा माल कुठे गेला, म्हणलं विकला. आता म्हणे काय सांगतेस, म्हणे हो, म्हणे आज मी तुझ्या बरोबर येतो. त्यांना पाहायचं होतं की मी आता ह्याला कसं स्वरूप देणार, कारण लोकांना आवडते. आणि 10 दिवसाचं तू बुक केलंय, तिसऱ्या दिवशीच माल संपला, घेऊन गेला. मला म्हणे आता काय करशील, म्हटलं ही डायरी आणि हा पेन, फोन नंबर आणि नावं नोंद करा आणि ऍडव्हान्स घ्या, मी कापड आणायला चालले. आणि त्यांना तिथं बसवलं, मी मार्केटमध्ये कापड घेतलं, मुलं आणि आम्ही घरी येऊन कटिंगला बसलो. 3 आणखीन टेलर घरी, तेव्हा कटिंग आम्ही घरी करत होतो, आणि टेलर मी असे आणले की ज्यांच्या घरात मशीन होती, आणि त्यांना मी बोलवलं की रात्रीतनं काम करा, तुम्हाला दुप्पट पैसे देते. आणि मग त्यांनी ते घरी काम सुरू केलं. सकाळी रात्री 10-10 न्यायचे, सकाळी 7 मला आणून द्यायचे, आणि ते रात्रीतनं काम करायला लागले. आणि ते एक्झिबिशन आम्ही अशा स्वरूपात 10व्या दिवशीपर्यंत सगळी मागणी पूर्ण केली. आणि 10व्या दिवशी ज्यांची आली त्यांना सांगितलं 15 दिवसांनी बोरिवलीला या. आणि मग 15 दिवसात बोरिवलीचा 8 दिवसाचा माल प्लस ऑर्डरचा माल असा आम्ही 15 दिवसात रात्रंदिवस बसून तो सगळा तयार केला. तुमच्या स्टॉलवर मुख्यमंत्री सुद्धा आले होते. हो, दिल्लीला प्रगती मैदानावर जे एक्झिबिशन भरतो 2014 मध्ये, त्यात लेडीज एंटरप्रिनर ही थीम त्यांनी ठेवली होती. आणि महाराष्ट्रातले 20 जण सिलेक्ट होतात त्याच्यात साधारण, त्यात माझा नंबर लागला होता. तर तेव्हा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नुकते महिनाभर आधी मंत्री झाले होते. आणि ओपनिंगला आमच्या महाराष्ट्र पॅवेलियनला तेच होते. आणि आले तर पहिला स्टॉल माझाच होता. तर त्यांनी ते माझे सगळे प्रोडक्ट खूप आवडीने पाहिले, त्यांना खूप आवडलं. आणि माझ्याकडनं एक स्लीपिंग बॅग त्यांच्या मुलाकरता ते घेऊन गेले. आणि माझे खूप मोठे चांगले कस्टमर म्हणून मला खूप तिथं अभिमान वाटला त्यांचा, की नुसतं त्यांनी पाहिलं नाही तर त्यांनी प्रत्येक स्टॉलच्या ह्याला दाद दिली. एक्झॅक्टली. हा, ज्यावेळेस हे सगळे एक्झिबिशन चालू होते ना, त्यावेळेस क्षेत्र रुंदवण्याचा त्यांचा प्रयत्न चालला होता. एक्सपान्शन, इनोव्हेशन, एक्सपान्शन हे सगळे जे असतात ना एंटरप्रिनरशिपमधली ही सगळी परवलीचे शब्द असतात. ज्यावेळेस एक एंटरप्रिनर ह्या सगळ्या गोष्टी करत असतो ना, त्यावेळेस त्याला हे सुद्धा माहिती नसतं. आपण हे इनोव्हेशन करतोय याला इनोव्हेशन म्हणतो, ज्यावेळेस तो वाढवत असतो त्याला हे माहिती नसतं हे एक्सपान्शन आपण करतो आहे. या सगळ्या गोष्टी तो करत असतो, टेक्निकली त्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात. पण ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यावेळेस त्यांना असं वाटायला लागलं की आता आपण इन्स्टिट्यूशनल सेलमध्ये जायला पाहिजे. आणि मग हॉस्पिटल्स आणि हॉटेल्स, आज जर आपण नावं घ्यायची झाली तर नानावटीसारख्या रुग्णालयामध्ये ते त्यांचा माल सप्लाय करतात. या व्यतिरिक्त सुद्धा आणखी कुठल्या कुठल्या हॉटेल्समध्ये आपलं जातं? गोव्याचं आहे, अलिबाग आहे, रत्नागिरी आहे, राजकोट आहे, विशाखापट्टण आहे, पुणे आहे, मुंबई आहे, वाई झालं, आता पाचगणी झालं. म्हणजे जवळपास 5 ते 6 राज्यांमध्ये तुम्ही हा सगळा माल विकता आहात. काय एक्सपिरियन्स होते? माझ्यामध्ये एक अक्कलकोटचे राजे तुम्हाला भेटले होते, एका मिनिटात सांगा तो सगळं. मी गोव्याला 4 वर्ष झाले सप्लाय करत होते. त्या हॉटेलमध्ये मी फोन केला होता की मी आली आहे, तुम्ही मला किती वाजता भेटाल? मी त्यांची नेहमी वेळ घ्यायची गेल्यानंतर. मॅडम तू आली आहेस सकाळी 9 हजर हो आणि सॅम्पल आण. म्हटलं ठीक आहे. म्हणलं घेऊन गेले. तर सर तुम्हाला सॅम्पल कधीपासून लागायला लागले? 4 वर्ष तर मी तुम्हाला सप्लाय करते. नाही ग म्हणे, तुला कोणाला तरी भेटवायचंय तू चल. म्हटलं कुठं? म्हणे कॉन्फरन्स रूम मध्ये. मी गेले आणि त्यांनी त्यांच्या समोर मला बसवलं. म्हणे यांना तुझे प्रोडक्ट पाहिजे, तू यांना माहिती दे, तोपर्यंत मी येतो जाऊन. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाहीये. मी 1.5 तास त्यांच्याशी गप्पा मारल्या, त्यांना सगळं डेमो केला, कुठलं प्रोडक्ट कुठं वापरतात, कशा पद्धतीने तयार होतो, त्याला कुठली क्वालिटी वापरली जाते, इथपासून त्यांनी माझ्याकडनं सगळी चौकशी केली. आणि मी त्यांना सगळं सांगितलं. सांगितल्यावरती नंतर मॅनेजर आले, म्हणे तुला माहिती का हे कोण आहे? म्हटलं नाही बा.
तर म्हणे हे अक्कलकोटचे राजे जन्मेजय विजयसिंग राजे भोसले मी उडाले. म्हटलं एवढ्या मोठ्या व्यक्तीशी मी 1.5 तास गप्पा मारते आणि मला माहित नाही. तेव्हा ते म्हणाले मीच त्यांना सांगितलं होतं नका सांगू कारण त्या माझ्याशी मोकळेपणाने बोलणार नाही, त्यांना टेन्शन येईल. आणि मग मात्र त्यांनी तिथं माझा त्यांच्या लोकांच्या सगळ्यासमोर सत्कार केला आणि मला अक्कलकोटला आमंत्रण दिलं. मी जेव्हा अक्कलकोटला गेले तिथं सुद्धा त्यांनी सगळे प्रकार त्यांच्या तिथले सगळे दाखवले हे केले आणि मग तिथले 100 रूमचं काम जवळजवळ त्यांनी माझ्या सुपूर्द केलं. त्यांची 40 एकर 8 एकर फार्म हाऊस आहे तिथं पण त्यांनी बांधलेले. राजवाड्यामध्ये त्यांचे जे बाकीचे सगळे मोठे मोठे लोक येतात त्यांच्याकरता पण तिथं हे केलेले. तर असे वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या ठिकाणची कामं त्यांनी माझ्याकडे दिली. देवभक्ती 7 in 1 अत्री आणि गौतम अगरबत्ती सात्विकतेची मांगल्याची पावित्र्याची अनुभूती 7 दिवसांसाठी 7 खास सुगंधांची प्राप्ती पितांबरी देवभक्ती वाढवी प्रसन्नता मनाची. चला नवरदेवाच्या खरेदीसाठी आजच जाऊया. अरे पण हा नवरदेव का रुसलाय? अहो त्याला लग्नाची खरेदी बॅरॉन मधूनच करायची आहे आणि आमचा विचार आहे एखाद्या मोठ्या शोरूम मधून खरेदीचा. अहो नवरदेवाचं बरोबरच आहे की बॅरॉन म्हणजे विश्वसनीयता, बॅरॉन म्हणजे उच्चतम दर्जा आणि वाजवी किंमत, बॅरॉन म्हणजे लेटेस्ट फॅशन आणि स्टाईल, बॅरॉन म्हणजे 50% खसखशीत डिस्काउंट. मग आता कुणाचं ऐकणार, स्वतःच की या हुशार नवरदेवाचं? अर्थातच नवरदेवाचं. लग्नाची खरेदी बॅरॉन मेन्सवेअर मधूनच करायची. येस, बॅरॉन मेन्स स्टुडिओ, जिल्हा परिषदेसमोर, तलावपाळी, ठाणे. फॅशन मीन्स बॅरॉन, फॅशन मीन्स बॅरॉन, मेन्सवेअर की जी जान, बॅरॉन बॅरॉन बॅरॉन. TJS Bikana ya hai ye magic transap app, transap zap, transap app. Ek hi virtual ID se transaction hai secure and safe, just tap the tab of transap app and make your life all sorted. Paisa aaya paisa bheja ho gaya chutki ka khel, simple easy fast hai ye transap just like a finger snap. Transap app, transap app. माधव कोकणेंस जे कोहिनूर ग्रुप आहे हॉटेल्सचा, इकडे आज मॅडमचा माल सप्लाय होतो. जिंजरचा सुद्धा तुम्हाला एक खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. कोकणे आणि जिंजर आम्हाला दोन्ही ऐकायला आवडेल. मी एक्झिबिशन मध्ये असताना तिथं ते फिरत फिरत आले होते आणि त्यांनी ते पाहिलं म्हणजे तुझं स्टिचिंग खूप छान आहे तर तू मला जे हवं ते करून देशील का? तर म्हटलं हो, तुम्ही मला आधी दाखवा काय ते, पाहिल्यानंतर मी सांगेन. तर म्हणे तू माझं हॉटेल मॅनेजमेंट कॉलेज आहे दादरला तिथं तू ये, मग मी तुला दाखवतो. मी एक्झिबिशन संपल्यावर त्यांच्या तिथं गेले आणि त्यांनी मला दाखवलं. तर म्हटलं हो करू शकते. म्हणे तू 1 मिनिटात कसं काय सांगितलं? मग म्हटलं सर ते कलरफुल आहे, तुमचं व्हाईट आहे एवढाच प्रकार आहे. तर पण म्हणे हे कापड वेगळं आहे. तर म्हटलं हो ते माझ्या लक्षात आलं. म्हणून तू कसं करशील? म्हटलं मला 2 दिवस द्या. मग म्हणे एक काम कर, 4 दिवस घे, हे सॅम्पल घेऊन जा आणि मला असं जसं सॅम्पल तयार करून आणून दे. तेव्हा लक्षात आलं की आपण जे करत होतो ते इन जनरल होतो आणि आता VIP पॅटर्नला जर शिवायचं आहे तर याची माहिती आपल्याला हवी. म्हणून मग बॉम्बे डेन मध्ये एक गृहस्थ आहेत, त्यांनी मला जेव्हा माझ्या सामनामध्ये आलं तेव्हा फोन केला होता की एक मराठी व्यक्ती आमचं कापड घेऊन घरगुती स्वरूपात इतका सुंदर बिझनेस करते तर मला भेटायला आवडेल. पण मी टाळलं, म्हटलं एवढ्या मोठ्या व्यक्तीला मी भेटायला जाऊन कसं हे येईल, मला ती मी त्या लेवलला अजून गेलेली नाहीये. पण त्यावेळेस त्यांची आठवण आली, मी त्यांना फोन केला. त्यामुळे मॅडम तुम्ही बॉम्बे डेनला या, मी तुम्हाला सगळं सांगतो. आणि त्यांनी थ्रेड काउंट कसनं, कापड कसं ओळखायचं आणि कुठे कशा प्रकारचं कापड वापरलं जातं आणि कुठलं चांगलं आहे आणि कुठलं हेवी कसं, ते सगळे प्रकार मला त्यांनी तिथं दाखवले, ते शिकवलं. आणि मग मी त्यांच्या त्यांनी मला रेफरन्सेस दिले, मी ते कापड घेतलं, शिवलं आणि गेलं. नेलं तर माधव सरांनी समोर ठेवल्या ठेवल्या म्हणाले तू पास झालीस. तर म्हटलं सर का?
बरोबर जे पाहिजे होतं तेच तुम्हाला आणून दिलं. क्या बात है. आज तुला मी 5 लाखाची ऑर्डर दिली. क्या बात है. आणि त्यांनी मला रत्नागिरी पुणे मुंबई असे जे त्यांचे हॉटेल होते त्यांची ऑर्डर सगळी माझ्याकडे. जिंजरचं पण असंच एक्सपिरियन्स होता तुमचा. जिंजरचे एक बिल्डर बोरिवलीला राहतात त्यांना माहिती झालं होतं की मी हे सप्लाय करते. त्यांनी मला फोन केला की मॅडम तुम्ही मला हे असे सॅम्पल तिथं देऊ शकाल का. तर म्हटलं हो मी पाठवू शकते. म्हणलं फक्त तुम्हाला कसं आहे मला एक थोडंसं अंदाज दिला तर. नाही म्हणे मला बेडवरचं सगळंच पाहिजे कारण नवीन आहे तर मला हॉटेल लाईन करत असल्यामुळे काय वापरलं जातं याचा अंदाज होता. मी त्यांना म्हटलं सर मला फक्त बेडची साईज आणि मॅट्रेसची हाईट एवढं पाहिजे. ते जर झालं तर मी परफेक्ट मेजरमेंटला तुम्हाला मी सगळं करून देईन. तर ते म्हणे कसं करणार. म्हटलं सर ते माझ्यावर सोडा. म्हणे परफेक्ट नाही झालं तर म्हटलं मी चॅलेंज बेसवर करते. तर म्हणे ठीक आहे काय हरकत नाही. त्यांनी मला सगळी साईज वगैरे दिली. मी सगळे प्रोडक्ट्स तयार केले आणि कुरिअरने विशाखापट्टणमला पाठवले. मॅडम 10 वाजता सोमवारी मीटिंग आहे मिळतील. म्हटलं सर हो मिळतील 10 वाजता तुम्हाला तिथं हजर राहील. आणि मी इथं मंगळवारी सगळे कुरिअरने पाठवले. बुधवार सोमवारी बरोबर 10 तिथं ते पोचले आणि त्यांच्या मीटिंगमध्ये ते हजर झालं. तिथं एक व्यक्ती बसली होती. ती म्हणाली ही कंपनी कुठली आहे. आणि त्या जिंजर हॉटेलने ऑलरेडी 4-5 वेंडरचे रिजेक्ट केलेले होते जे मोठे मोठे वेंडर सप्लाय करतात त्यांचे. तर म्हणे हे पास झालं ही कोण व्यक्ती आहे जे तयार करतं. म्हणे एक लेडी आहे मुंबईमध्ये अभिजात कंपनी आहे त्या हे सप्लाय करतात. तर म्हणे मी इतके वर्ष करते माझ्याकडे ही कंपनी अजून कशी नाही आली. मला या व्यक्तीला भेटायचंय. आणि तिथं माझे सगळे हे पास झाले आणि माझा पहिला सगळी ऑर्डर तिथली कम्प्लीट झाली. अशा प्रकारचे ना त्यांच्याकडे असंख्य एक्सपिरियन्सेस आहेत. याच्यामध्ये मागे जे आहे ना याच्यामागे खूप डेडिकेशन आहे. याच्यामागे मेहनत करण्याची खूप तयारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कुणालाही जाऊन भिडायची तयारी आहे. आणि हे जे भिडणं असतं ना हेच व्यवसायामध्ये माझ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं. काय सांगाल व्यवसायामध्ये येणारी जी मंडळी आहेत विशेषतः महिला ज्या आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल. आपल्याकडे खूप मोठे कुठं होते तर बायका घरातलं माझं हे व्हायचे ते व्हायचे मग नवऱ्याचं करायचे मुलांचं करायचे आपण लाडवून ठेवतो त्यांना. त्यांनी जर का मी मला हे करायचंय मी यावेळेत हे करून ठेवलेले आणि हे असंच फील घरात कारण मलाही उद्योग करायचा आहे. आणि ती पण करते उद्योग ती घराकरता करत असते हे सुद्धा घरातल्या लोकांनी जाणून घ्यायला पाहिजे. ती प्रवृत्ती थोडी कमी प्रमाणात इतर ठिकाणी मिळते. ती आपण समजून सांगितली तर घरातल्या लोकांना पण ते कळतं. आणि विशेषतः आताची जी नवीन मुलांची पिढी तयार होते आहे ते लगेच ह्या गोष्टी आत्मसात करतात. तर त्यांना समजावून सांगितलं पाहिजे तर आपला व्यवसाय करताना मुलं सुद्धा आपल्या बरोबर येतात. तुमची महत्वाकांक्षा काय. आता तर तुमची दुसरी पिढी सुद्धा याच्यात व्यवसायात आलेली आहे. हो महत्वाकांक्षा काय. मला आउट ऑफ इंडिया जाऊन पण हे सगळं करायचं आहे. एकदा एक्सपोर्ट पण केलंय तुम्ही. आहे मी एक्सपोर्ट पण झालेला आहे. माझ्याकडे भरपूर लोक येऊन घेऊन पण जातात. ऑलरेडी माझा जपान जर्मनी युके अमेरिका असं इकडे गेलेला आहे आणि ते लोक अजूनही मला हे करतात. इवन माझ्या मैत्रिणी तिथं गेलेल्या सुद्धा तिथं जाऊन रिसर्च करतात. अगं वसुधा तू जे ते वापरते ना तेच इथं वापरलं जातं. पण एकच झालं की त्या लोकांना माझं का आवडलं तर तिथं डबल ट्रिपल रेट देऊन त्यांना घ्यावं लागतं आणि तेच आपल्याकडे कमी रेटमध्ये चांगली क्वालिटी मिळते. ते लोक येऊन घेऊन जातात. आणि मी माझ्या लेबलवरती माझे फोन नंबर टाकलेले जे फाटेस्तोर त्यांच्याजवळ राहतात आणि त्याच्यावर आम्ही ईमेल ऍड्रेस पण टाकतो. म्हणजे आउट ऑफ इंडिया ज्यांच्याकडे जातात त्यांना आम्ही सांगतो आमचे फोन नंबर आणि मेल ऍड्रेस आहे तुम्ही तिथनं आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मेल पण आम्हाला येतात फोन पण येतात आणि आम्ही तिथं तिथपर्यंत त्यांना पाठवतो. हे सगळं करत असताना एक उद्योजिका म्हणून ज्यावेळेस त्या उभ्या राहत होत्या त्यावेळेस अनेक ठिकाणी त्यांचा गौरव देखील केला गेला. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री अँड ॲग्रिकल्चर च्या वतीने देखील मॅडम तुमचा सन्मान झालेला आहे आणि सारा फाउंडेशनच्या वतीने देखील यशस्वी उद्योजिका म्हणून सन्मान झालेला आहे. आज 16 वर्षांपूर्वी तुम्ही हे रोपटं लावलं. आज त्याचं एक वृक्ष बनतो आहे आणि हे असे पुरस्कारांनी आपल्याला निश्चितपणे समाधान मिळत असतं. काय वाटतं तुम्हाला. खूप छान वाटतो. आणि आपण जे काम करतोय ते चांगलं आहे आणि पुढे जायला हरकत नाही हाच त्याचा उद्देश असतो. आणि पुढे जाऊन आणखीन आपण काहीतरी वेगळं करावं ही पण आपल्याला प्रोत्साहन प्रत्येक दिलेली सूचना असते. तर ते मिळाल्यावर खूप छान वाटतो अभिमान वाटतो. आणि निश्चितच मी पुढे जाण्याचा त्याकरता प्रयत्न करीन असं प्रश्नच नाही. तर या होत्या वसुधा देशपांडे. त्यांचा जो हा अभिजात जो ब्रँड आहे ना हा दिस गोइंग टू बी रॉक. एक दिवस मार्केटमध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसार प्रचार होणार आहे.
त्यांचे चिरंजीव सुद्धा आता या व्यवसायामध्ये त्यांना मदत करत आहेत. आणि मिस्टर तर आहेच आहेत माझे. अच्छा मिस्टर पण आहेत. मिस्टर फर्स्ट मिस्टर आहेत माझे. बरोबर. ओके. त्यांच्या प्रोत्साहनाशिवाय मी काही नाही करू शकत. मी प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते असं म्हणतात. इथे एका यशस्वी स्त्रीच्या मागे दोन पुरुष आहेत. आणि मॅडम आमच्याशी बोललात, थँक्यू व्हेरी मच. अशाच पद्धतीने ज्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं अशा उद्योजकांना ठाणे वर्तमानच्या माध्यमातून भेटवण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. तुमच्या सूचना निश्चितपणे आमच्यापर्यंत कळवा. आमचा पत्ता आहे ठाणे वर्तमान, दादोजी कोंडे स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू द्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठाणे वर्तमानने आज मला बोलून हे जी मला नवीन एक संधी दिली त्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानते. धन्यवाद सर. थँक्यू. थँक्यू. मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयव दानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयव दानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयव दानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित. प्रत्येकाच्या सहभागाने, नागरिकांच्या एकजुटीने, थोरा मोठ्यांच्या जोडीने स्वच्छ सर्वेक्षण 20 मध्ये अव्वल स्थानी झळकू दे ठाणे चमकू दे. अव्वल स्थानी झळकू दे ठाणे चमकू दे. ठाणे चमकू दे. ठाणे चमकू दे. ठाणे आपले चमकू दे. ठाणे आपले चमकू दे. ठाणे आपले चमकू दे. ठाणे आपले चमकू दे. वेगवेगळा करूया सारा ओला आणि सुका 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 कचरा, बदलू ठाण्याचा चेहरा मोहरा, स्वच्छतेचा फुले पिसारा, जगी होई पुकारा, किमया असली खडू दे आणि ठाणे आपले चमकू दे. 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 नको फेकूया रस्त्यावरती कचरा आणि दगड माती, हगंडारीला देव मुक्ती, नको नको थुंकू तू आवती भवती, बंदी आणूया प्लास्टिक वरती, कचरा मुक्त करूया ही सिटी आपली, नवीन पहाट उजाडू दे आणि ठाणे आपले संपू दे. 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 साऱ्यांनी निर्धार करूया, वेळ वाट कचऱ्याची लावूया, साऱ्यांनी निर्धार करूया, परिसर आपला स्वच्छ ठेवूया, साऱ्यांनी निर्धार करूया आणि कंपोस्ट खत बनवूया, साऱ्यांनी निर्धार करूया, स्वच्छतेचा दीप उजळूया, साऱ्यांनी निर्धार करूया आणि ठाण्याला अव्वल बनवूया, साऱ्यांनी निर्धार करूया, स्वच्छतेमध्ये प्रथम येऊया, साऱ्यांनी निर्धार करूया, साऱ्यांनी निर्धार करूया. ठाणे आपले चमकू दे. ठाणे आपले चमकू दे.